नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 10वी बोर्डाचा पेपर मराठीचा पेपर लिहित असताना आपण कोणत्या चुका टाळायच्या आहेत, आपण कुठे कमी पडतो आहोत, त्या चुका टाळल्यामुळे किंवा त्या चुकणाऱ्या जागा ओळखल्यामुळे आपल्याला बोर्डाचा पेपर अतिशय सुंदर लिहिता येईल आणि प्रत्येक मुलाला 95 पेक्षाही अधिक गुण या पेपरमध्ये मिळतील। त्यासाठी आपण आज आपल्या चुकणाऱ्या जागा ओळखणार आहोत, तसंच त्या चुका टाळून आपण अधिकात अधिक मार्क्स मिळविणार आहोत। ज्यावेळी आपण बोर्डाचा पेपर लिहितो तेव्हा तो प्रथम तपासायला जातो एक्झामिनरकडे, त्यानंतर एक्झामिनरने त्याचे मार्क्स दिले, म्हणजे प्रत्येक प्रश्नाला मार्क्स देण्यासाठी एक्झामिनरला इथे प्रश्न क्रमांक 1, 2, 3, 4, 5 अशा प्रकारे जागा असते। एक्झामिनरचे मार्क्स या कॉलममध्ये असतात आणि एक्झामिनरने पेपर तपासल्यानंतर प्रत्येक मुलाचा पेपर मॉडरेटरकडे तपासायला जातो आणि मॉडरेटर त्या पेपरला त्याचे मार्क्स देत असतो। एक्झामिनरने दिलेले मार्क्स कदाचित मॉडरेटरचे मार्कही तसेच राहतात किंवा काही वेळा कमी किंवा जास्तही होऊ शकतात, मॉडरेटरचे मार्क्स इथे येतात। परंतु काही मुलं अगदी 75 पेक्षा अधिक गुण मिळवतात लेखी पेपरमध्ये, की जो आपला 80 मार्कांचा असतो। अशावेळी या मुलांचे, म्हणजेच 75 पेक्षा अधिक गुण मिळविणाऱ्या मुलांचे पेपर चीफ मॉडरेटरकडे जातात आणि मग त्यानंतर चीफ मॉडरेटर ते पेपर, त्या उत्तरपत्रिका अतिशय कडक पद्धतीने तपासतात आणि त्या मुलांचे गुण अधिकात अधिक कमी करण्याचा प्रयत्न करतात। ते गुण कमी होऊ नयेत म्हणून आपण कोणकोणती खबरदारी घ्यायची आहे तेच आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत। आणि ज्या मुलांना 75 च्या आत मार्क्स मिळतात त्या मुलांचे मार्क्स मॉडरेटरने दिलेले फिक्स राहतात, फक्त 75-76 पेक्षा अधिक गुण मिळविणाऱ्या विद्यार्थ्यांचेच पेपर चीफ मॉडरेटरकडे जातात आणि त्यानंतर त्यांचे मार्क्स तसेच राहतील किंवा कमीसुद्धा होऊ शकतात। ते कमी होऊ नयेत यासाठीच आपण आज या व्हिडिओ पाहणार आहोत। प्रश्नपत्रिकेतील पहिला विभाग म्हणजेच पहिला प्रश्न गद्य विभागावर आधारित असतो। या प्रश्नामध्ये प्रश्न 1, अ, आ आणि ई या तीनही प्रश्नांमध्ये आकलनकृतीवर आधारित प्रश्न असतात आणि त्यासाठी काही तुम्हाला प्रश्न इथे मी उदाहरणे दिलेली आहेत। इथे पहा, बैठे खेळ आणि मैदानी खेळ हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे। यासाठी तुम्हाला खाली असे चौकोन करून देण्यात आलेले आहेत, तर मुलांनो हे चौकोन आपल्याला पेननेच काढायचे आहेत, पेन्सिलने काढायचे नाहीत। जेव्हा तुमचा पेपर 75 पेक्षाही पुढे जाईल तेव्हा हा क्रायटेरिया नक्कीच तपासला जाईल, म्हणून सुरुवातीपासूनच या वेब पेननेच काढायची सराव ठेवायचा आहे। इथे अगदी मी तसंच दुसरंही उदाहरण दिलेलं आहे आणि या दुसऱ्या उदाहरणातही आपल्याला या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत। जेव्हा केव्हा अशा पद्धतीचा प्रश्न असेल तेव्हा आपण याच पद्धतीने प्रश्न सोडवणार आहोत। पुढील प्रश्न आहे स्वमताचा। स्वमताचा प्रश्नही आपले बरेचसे मार्क्स घालवतो, त्यामुळे स्वमताचा प्रश्न व्यवस्थित सोडवायचा आहे। बऱ्याचदा स्वमताच्या प्रश्नाचं उत्तर संबंधित पॅरेग्राफमध्ये असतं किंवा संपूर्ण पाठावर आधारित असतं किंवा तुम्ही घेतलेल्या ज्ञानावर आधारितही लिहायचं असतं। स्वमताचं उत्तर लिहित असताना आपण लिहिताना सुरुवात अशी करा, मला असे वाटते किंवा माझे असे मत आहे, अशा वाक्यांचा उत्तर लिहिताना जरूर वापर करा। दिलेल्या कृतीबाबत तुमचं स्वतःचं मत लिहा, दिलेल्या कृतीबद्दल तुम्हाला काय वाटतं ते मांडा, तुमचं अवांतर वाचन निरीक्षण यावर आधारित स्वमत लिहा। स्वमत सकारात्मक किंवा नकारात्मक असू शकतं। दिलेल्या पाठाच्या आशयाला अनुसरून स्वमत कृती असल्याने सकारात्मकच विचार मांडा, नकारात्मक विचार मांडू नका। स्वमतात मांडलेले विचार इतरांना विचार करायला लावणारे असावेत, त्यामुळे स्वमतातले विचार व्यवस्थित मांडा, म्हणजे तुम्हाला या प्रश्नाला 3 पैकी 3 गुण मिळतील। इथे मी काही प्रश्न घेतलेले आहेत। पहिला प्रश्न, इथे तुम्हाला दिसेल की आप्पांनी तुमच्या विषयीच्या व्यक्त केलेल्या अपेक्षा तुमच्या शब्दात लिहायच्या आहेत। आप्पांचं पत्र या पाठातील हा प्रश्न आहे आणि यावेळी त्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी तुम्ही काय कराल ते लिहायचं आहे। आप्पांनी ज्या अपेक्षा मांडल्या त्या लिहून ती प्रत्येक अपेक्षा पूर्ण करत असताना तुम्ही कोणती कृती कराल ते लिहायचं आहे।
पुढील प्रश्न, वसंत ऋतूशी निगडीत तुमची एखादी आठवण समर्पक शब्दात लिहा. ही एखादी आठवण, तुम्ही वसंत ऋतूमध्ये अनेक वसंत ऋतू अनुभवलेले आहेत, यासाठीची एखादी आठवण आपण आपल्या भाषेत लिहायची आहे. थोडक्यात, तुम्ही तो वसंत ऋतू अनुभवला असेल तर ती तुम्ही आठवण लिहू शकाल, हेही लक्षात घ्या. पुढील प्रश्न, चैत्रातल्या पिंपळाच्या नवपालवीच्या रूपाचं सौंदर्य तुमच्या शब्दात लिहा. यावेळी तुम्ही चैत्रात पिंपळाच्या पानावर जी पालवी फुटते त्याचं सौंदर्य कसं अनुभवलंय याविषयीची माहिती लिहायची आहे. त्यामुळे अशी माहिती लिहित असताना जे सत्य आहे तेही लिहायचं आहे आणि तुम्हाला काय आवडले त्याचाही उल्लेख इथे करायचा आहे. पुढील विभाग आहे पद्य विभाग, म्हणजेच हा प्रश्न दुसरा आहे. या विभागावर आधारित प्रश्नांची उत्तरं लिहित असताना इथेसुद्धा आकृतिबंध तयार करणारा पहिला प्रश्न असतो. त्यावेळीसुद्धा जे आकृतिबंध केले आहेत ते आकृतिबंध जरूर पेनने तयार करा. त्यानंतर आपल्याला काव्यसौंदर्यावर आधारित कृती विचारल्या जातात. त्या कृती विचारल्या जात असताना काव्यसौंदर्यावर आधारित अर्थसौंदर्य, विचारसौंदर्य, भावसौंदर्य यांवर आधारित कृती विचारलेल्या असतील तेव्हा तुम्ही त्या पंक्तींचा अर्थ व्यवस्थित तिथे लिहायचा आहे. तुम्ही किती लिहिलं यापेक्षा कसं लिहिलं आहे आणि काय लिहिलेलं आहे हे अधिक महत्त्वाचं असेल. तुम्हाला ज्या काव्यसौंदर्यावर आधारित कृती लिहिण्यासाठी काव्य पंक्ती दिलेल्या असतील त्यातील विचार, भाव किंवा अर्थ समजून घ्या आणि तुम्हाला जे स्वतःला समजलेलं आहे तो संपूर्ण अर्थ स्वतःच्या भाषेत लिहा, म्हणजे तुम्हाला अधिक चांगले गुण मिळतील. इथे स्वतःच्या भाषाशैलीला अधिक प्राधान्य आहे. खूप पुस्तकी भाषा किंवा अगदी आहे तशा काव्यपंक्ती उतरवून काढू नका किंवा काव्यपंक्तीतील शब्द आहे असे लिहू नका. हे सगळं तुम्ही तुमच्या भाषेमध्ये करायचं आहे. पुढील प्रश्न, दिलेल्या दोन कवितांपैकी एका कवितेवर आधारित खालील कृती सोडवा हा प्रश्न आहे. आणि या कृतीवर आधारित इथे तुम्हाला काही प्रश्न दिसत आहेत, हे प्रश्न विचारले जातील. यासाठी विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही पुस्तकामध्ये एकूण 7 कविता आहेत, या 7ही कवितांचे कवी, कवयित्री पाठ करा, काव्यसंग्रह पाठ करून ठेवा. कवितेतून मिळणारा संदेश कोणता आहे तोही पाठ करून ठेवा. प्रत्येक कविता आवडण्याची काय कारणं आहेत ती लक्षात ठेवा. कवितेची भाषिक वैशिष्ट्ये ही तर कंपल्सरी पाठच करायची आहेत, कारण ही फक्त इथेच लिहायची नाहीत तर आपल्याला रसग्रहणाच्या प्रश्नातसुद्धा लिहायची आहेत. त्यामुळे भाषिक वैशिष्ट्यसुद्धा पाठ करून ठेवा. प्रत्येक कवितेतून व्यक्त होणारा विचार आणि कवितेतील सर्वच्या सर्व ओळींचा अर्थ पुन्हा पुन्हा रिवाईज करा, जेणेकरून तुमचे मार्क्स जाणार नाहीत. इथे तुम्हाला पैकीच्या पैकी गुण मिळतील. पुढील प्रश्न आहे रसग्रहणाचा. तर रसग्रहणाचा प्रश्न सोडवत असताना, रसग्रहणाच्या प्रश्नाचं उत्तर लिहित असताना आपल्याला 3 टप्प्यामध्ये उत्तर लिहायचं आहे. प्रत्येक कवितेच्या 2-2 ओळींचे अर्थ पाठ करून ठेवा किंवा लक्षात ठेवा. आणि जेव्हा केव्हा तुम्हाला असा प्रश्न सोडवायचा असेल तेव्हा पहिल्यांदा आपल्याला आशय सौंदर्य लिहायचं आहे. यासाठी आपल्याला संबंधित कवितेच्या कवीचं नाव माहिती असलं पाहिजे, काव्यसंग्रहाचं नाव माहिती असलं पाहिजे आणि संपूर्ण कवितेचा विषयसुद्धा माहिती असणं गरजेचं आहे. रसग्रहणाचं उत्तर 3 परिच्छेदामध्ये आपण लिहिणार आहोत. यामध्ये आपल्याला हे लक्षात घ्यायचं आहे की पहिला परिच्छेद आशय सौंदर्याचा आणि त्यामध्ये कविता, कवी, काव्यसंग्रह आणि कवितेचा विषय लिहायचा आहे. हे लक्षात घेऊन आपण पुढे जाणार आहोत. आणि या प्रश्नासाठी कुठल्याही कवितेतील, कोणत्याही कवितेतील कोणत्याही 2 पंक्ती दिल्या जातील. त्यामुळे आपल्याला ही जर माहिती पाठ झालेली असेल तर आपण व्यवस्थितपणे कोणत्याही कवितेतील कोणत्याही ओळी आल्या तरीही व्यवस्थितपणे आशय सौंदर्य लिहू शकतो. कवितेचा दुसरा परिच्छेद आहे काव्यसौंदर्याचा. रसग्रहण लिहिताना पहिल्या परिच्छेदात आपण आशय सौंदर्य लिहिलं, दुसऱ्या परिच्छेदामध्ये काव्यसौंदर्य लिहिणार आहोत. हे लिहित असताना तुम्हाला ज्या काव्यपंक्ती रसग्रहणासाठी दिलेल्या आहेत त्या काव्यपंक्तींचा व्यवस्थित अर्थ तुमच्या स्वतःच्या भाषेमध्ये या दुसऱ्या परिच्छेदामध्ये लिहा. बस एवढंच करा, यापेक्षा अधिक करण्याची गरज नाही. त्यानंतर तिसरा पॅरेग्राफ असेल भाषिक वैशिष्ट्यांचा.
यामध्ये आपण आधीच्या प्रश्नामध्ये पाहिलं होतं की आपण सर्वच्या सर्व कवितांची भाषिक वैशिष्ट्ये पाठ करणार आहोत, तर ही सर्व भाषिक वैशिष्ट्ये या पॅरेग्राफमध्ये लिहायची आहेत. म्हणजे पहा, कवीची भाषाशैली कशा प्रकारची आहे, कविता कोणत्या छंदात आहे, कवितेत कोणता रस दिसतो आहे, कवितेची भाषा ग्रामीण आहे की शहरी आहे, कवितेमध्ये बोलीभाषेचा वापर केला आहे, कवितेमध्ये संवाद साधला आहे का, उदाहरणार्थ वस्तू कविता असेल किंवा तू झालास मुकसमाजाचा नायक असेल किंवा आश्वासक चित्र असेल, या कवितांमध्ये कवीने वाचकाशी संवाद साधलेला आहे. मग ती भाषा संवादात्मक आहे की कशी आहे हे करा, की भाषेमध्ये चित्रदर्शी प्रकारची आहे, म्हणजे एकदम असा अगदी प्रसंग चित्र आपल्या डोळ्यांसमोर निर्माण होतो आहे, संबंधित दिलेल्या काव्यपंक्तीमध्ये कशाने नादमाधुर्य साधलं आहे, कोणता अलंकार आहे का किंवा यमक कसा साधला आहे, या सगळ्या बाबींचा व्यवस्थित उल्लेख करा, म्हणजे तुम्हाला इथे पैकीच्या पैकी गुण मिळतील. पुढील प्रश्न आहे स्थूल वाचनाचा. यामध्ये आपल्याला जेव्हा प्रश्न विचारला जाईल तेव्हा पाठावर आधारित आशयावर आधारित प्रश्न विचारले जातील. तुमचे विचार, निरीक्षण, वाचन यानुसार तुमची स्वतंत्र अभिव्यक्ती इथे दिसणं गरजेचं आहे. तुमचं इथे स्वमत मांडलेलं असणंही तितकंच गरजेचं आहे. पहा, इथे मी काही 3 प्रश्नांचा उल्लेख करत आहे. माणुसके पेरणं ही काळाची गरज आहे या विधानाचा तुम्हाला कळलेला अर्थ लिहायचा आहे. अशावेळी माणुसकी पेरणं का गरजेचं आहे, तुम्ही घेतलेला एखादा अनुभव मांडून त्यानंतर त्याचं महत्त्व पेरणं गरजेचं आहे, म्हणजेच माणुसकीचं महत्त्व मांडायला हरकत नाही. दुसरा प्रश्न, स्वाती महाडिक यांच्या जागी जर तुम्ही असता तर तुम्ही काय केलं असतं. स्वाती महाडिक यांच्यावर ओढावलेला प्रसंग आणि त्यांना मिळणारं सुखासीन आयुष्य हे सोडून त्यांनी जो काही मार्ग निवडला आहे तसंच तुम्ही केलं असतं की आणखी काय केलं असतं, याचा तुम्हाला इथे उल्लेख करायचा आहे. पुढील प्रश्न आहे, सब इन्स्पेक्टर रेखा मिश्रा यांच्या कार्याची माहिती वाचा आणि त्यानंतर तुमच्या मनात जे विचार येत आहेत ते स्पष्ट करा, म्हणजेच त्यांनी जे जे काम केलं तसं तुम्हाला करावंसं वाटत आहे का किंवा त्यांनी आणखी काय वेगळं करायला हवं होतं याच्यावर तुम्ही इथे बोलायचं आहे. अशा पद्धतीने उत्तर जर तुम्ही लिहाल तर तुम्हाला 3 पैकी 3 गुण निश्चितच मिळतील. पुढील प्रश्न आहे भाषा अभ्यासाचा. यामध्ये समास. मुलांनो, इथे भाषा अभ्यासामध्ये तुमची सर्व उत्तरं ही बऱ्याचदा 1-2 शब्दांचीच असतात, त्यामुळे तुमचे शब्द लिहिणं, अचूक लिहिणं अतिशय गरजेचं आहे. उदाहरणार्थ इथे समासांची नावं दिलेली आहेत, ती ओळखा आणि ती लिहा. द्वंद्व समासाचे 3 प्रकार व्यवस्थित करा, आणि ते प्रकार ओळखण्याच्या सोप्या सोप्या ट्रिक्स कोणत्या आहेत याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, आणि त्यानुसार समास ओळखा, म्हणजे तुमचे मार्क्स जाणार नाहीत. पुढील प्रश्न आहे शब्दसिद्धीचा. बऱ्याचदा मुलं प्रत्यय घटित आणि उपसर्ग घटित या 2 शब्दांमध्ये गफलत करतात, दोघांना इकडे तिकडे घालतात, तर प्रत्यय घटितचे प्रत्यय घटितमध्येच टाका आणि उपसर्ग घटितचेही तिथेच शब्द ठेवा, जेणेकरून तुमचे मार्क्स जाणार नाहीत. वाक्प्रचार. वाक्प्रचारांच्या प्रश्नाला 4 मार्क्स आहेत आणि बऱ्याचदा मुलं वाक्प्रचाराचा अर्थ बरोबर लिहितात, वाक्यात केलेला उपयोगही बरोबरच असतो, परंतु वाक्यात केलेल्या उपयोगामध्ये वाक्प्रचाराचा वापर न करता अर्थाचा वापर करतात. असं केल्यास तुमचा 1 मार्क जातो, त्यामुळे आपण वाक्यात उपयोग काय केला आहे हे परत एकदा पहा. आणि यासाठी तुम्हाला 4 वाक्प्रचार दिलेले आहेत, त्यापैकी 2 सोडवायचे आहेत, तर तुम्ही ते 2 न सोडवता किमान 3 तरी वाक्प्रचार सोडवा, म्हणजे चुकून एखादा मार्क एखाद्या वाक्प्रचारात गेला तर तो दुसऱ्या वाक्प्रचारात तुम्हाला मिळून जाईल. पुढील प्रकार आहे शब्दसंपत्तीचा. यामध्ये समानार्थी, विरुद्धार्थी, वचन, अनेकवचन, शब्दसमूह, अक्षरांपासून शब्द करणे, तर हे सर्व प्रश्न सोडवत असताना जी उत्तरं लिहाल ती अचूक लिहा, यावर अधिक न बोलणं मला वाटतं उत्तम आहे. विरामचिन्हे, काही 7-8 विरामचिन्हं आहेत, ती तोंडपाठ करा, जेणेकरून जर विरामचिन्ह पहा आणि ते ओळखून लिहा असा प्रश्न आला तर तुम्ही अचूक लिहाल, किंवा वाक्यात विरामचिन्हसुद्धा अचूक घालाल, विरामचिन्हांची नावं अचूक सांगाल. आणि आणखी एक प्रश्न असतो, एखादं वाक्य देतात आणि त्या प्रत्येक वाक्यामध्ये 2 चुकीचे शब्द असतात, ते चुकीचे शब्द ओळखा आणि ते अचूक शब्द लिहून
वाक्य पुन्हा लिहा आणि जे अचूक शब्द लिहिलेले आहेत त्याखाली अंडरलाईन करायला अजिबात विसरू नका, तेव्हा तुम्हाला इथेसुद्धा पैकीच्या पैकी गुण मिळून जातील. पारिभाषिक शब्द आपल्या पुस्तकाच्या शेवटी पारिभाषिक शब्द दिलेले आहेत ते शब्द तोंडपाठ करा, जेणेकरून तुम्हाला कुठलाही पारिभाषिक शब्द आला तरी गुण मिळून जातील. हे शब्द अर्ध्या अर्ध्या मार्कांसाठी आहेत. हे शब्दांचे जे पारिभाषिक शब्द आहेत ते एका समोर एक न लिहिता एका खाली एक लिहा, जेणेकरून तुमचं उत्तर अतिशय आकर्षक दिसेल. पुढील प्रश्न आहे उपयोजित लेखनाचा. यामध्ये पत्रलेखनाचा प्रश्न आहे आणि हा 6 गुणांना आहे. पत्रलेखनामध्ये मागणीपत्र आणि विनंतीपत्र आहे आणि अनौपचारिक पत्रामध्ये आपण आपल्या कुटुंबांना मित्रांना पत्र लिहित असतो. विद्यार्थी मित्रांनो, या पत्रलेखनामध्ये औपचारिक पत्रलेखन तुम्हाला अधिक गुण मिळवून देणारं पत्र आहे आणि अनौपचारिक पत्र तुमचे गुण कदाचित कमीही होऊ शकतात. औपचारिक पत्रामध्ये आपल्याला दिलेल्या कृतीमध्ये सर्व माहिती असते, त्या माहितीचाच वापर करून आपण ते पत्र लिहायचं आहे. आणि औपचारिक पत्रासाठी किंवा पत्र आहे अनौपचारिक पत्र लेखन, आपण अनौपचारिक पत्र लिहायचं अधिकात अधिक टाळायचं आहे. आणि पत्रलेखनाचा इथे जो गुणविभागनी आराखडा दिसत आहे तुम्हाला, कशाला किती मार्क्स आहेत, पत्र जेव्हा तुम्ही सुरू कराल तेव्हा दिनांक आणि प्रती यासाठी इथे मार्क्स देत आहेत पहा, वर अर्धा मार्क आणि खाली एक गुण आहे. त्यानंतर पुढे पत्राचा विषय महोदय यांसाठी एक गुण दिलेला आहे. मुख्य मजकुरासाठी 2 गुण आहेत. त्यानंतर पत्राचा समारोप करण्यासाठी अर्धा गुण आहे आणि पत्राचा शेवट यासाठी 1 गुण आहे. सुरुवातीला जेव्हा आपण प्रतिमाननीय लिहितो तेव्हा आपण ज्याला पत्र लिहित आहोत त्याचा पत्ता असतो आणि शेवटी पत्र लिहिणाऱ्याचा पत्ता असतो, हे लक्षात घ्यायचं. यानुसार आपल्या पत्राची संपूर्ण लेखन पद्धती असायला हवी, तरच तुम्हाला 6 पैकी 6 मार्क्स मिळतील. सगळ्यात महत्त्वाचं, मुख्य मजकूर म्हणजेच कृतीमध्ये जो विषय दिला आहे तो विषय आपण विस्तृत पद्धतीने इथे मांडणार आहोत. कृतीमध्ये हे जेवढे जेवढे मुद्दे दिले आहेत त्या सर्व मुद्द्यांचा इथे समावेश करणं गरजेचं असेल. आणि या सर्व गोष्टींचा एकत्रित विचार करून तुम्हाला गुण मिळतील. पत्र लेखनाला और प्रश्न असेल सारांश लेखन, इथे आपल्याला सारांश लेखनाचा प्रश्न त्यासाठी उतारा. प्रश्न 1E मध्ये जो उतारा दिलेला आहे त्याचा आपल्याला 1/3 सारांश करायचा आहे. सारांश लिहित असताना आपल्याला उतारा 2-3 वेळा शांतपणे वाचायचा आहे. उताऱ्यातील नेमका आशय विषय समजून घ्यायचा आहे. उताऱ्याची मध्यवर्ती कल्पना लक्षात घेऊन त्या संदर्भात आपल्याला माहिती द्यायची आहे. उतारा सारांश लिहित असताना उताऱ्यामध्ये असणारे उदाहरणं अलंकार दृष्टांत यांचा वापर पुन्हा सारांश लिहिताना करायचा नाही. याचं कारण लेखकाने एखाद्या विचाराचा विस्तार करण्यासाठी किंवा विचार पटवून देण्यासाठी विविध उदाहरणांचा वापर करून तो उतारा लिहिलेला असतो. अधोरेखित तुम्ही उदाहरणं बाजूला करा आणि महत्त्वाच्या मुद्द्यांना अंडरलाईन करा आणि हेच मुद्दे सारांशमध्ये लिहायला घ्या. ते मुद्दे आहे तसे न लिहिता स्वतःच्या भाषेत लिहा. तुम्ही त्यामध्ये कुठलीही मनाने कुठलंच काही वाढवू नका. या गोष्टी आपण लक्षात ठेवायच्या आहेत. उताऱ्याला शीर्षक द्यायचं नाही, शिवाय उतारा लिहून झाल्यानंतर शब्दांची संख्यासुद्धा मोजायची नाही. सारांश लेखनाचा प्रश्न सोडवणं शक्यतो टाळा. इथे या सगळ्यांचा विचार करून एकत्रित गुणदान होईल. त्यानंतर पुढील प्रश्न आहे जाहिरात लेखन. इथे आपल्याला जाहिरातीसाठी गुणविभागणी कशी केली आहे हे दिसत आहे, त्यामुळे या सर्व मुद्द्यांचा जाहिरातीमध्ये उल्लेख असणं गरजेचं आहे. पहिली गोष्ट म्हणजे तुमचा मथळा असायला हवा, उपमथळा असायला हवा, दुकानाचा शेवटी पत्ता असायला हवा, कुठेतरी छान गोलाकारमध्ये दुकानाची वेळ लिहिणं गरजेचं आहे. त्याचबरोबर तुमची भाषाशैली अलंकारिक असायला हवी, समर्पक संदर्भाचाही वापर केलेला असायला हवा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लक्षवेधी अशी शब्दरचना असायला हवी. या सर्व मुद्द्यांचा एकत्रित विचार करून जाहिरात केलेली असेल. जाहिरात लिहित असताना सर्वप्रथम नवीन पानावरच जाहिरात सुरू करा. जाहिरात लिहित असताना सर्वप्रथम एक मोठा आयत काढा आणि त्या आयतामध्ये जाहिरात लिहा. आपली जाहिरात ही आकर्षक असेल तर निश्चितच 5 पैकी 5 तुम्हाला गुण देणार आहे. इथे तुम्हाला एक मी जाहिरात दाखवलेली आहे. आदर्श प्रेमी भाषाप्रेमी मंडळ आयोजित
सुंदर हस्ताक्षर कार्यशाळा दिसते. हे झालं आपल्या कार्यशाळेचं नाव म्हणजेच मथळा. त्याखाली आपल्याला उपमथळा दिसत आहे. त्यानंतर वयोगट दिसतो आहे, पत्ता दिसतो आहे, फी किती आहे या संदर्भात माफक फी, शिवाय संबंधित कार्यशाळेची वैशिष्ट्यसुद्धा आपल्याला इथे पाहायला मिळत आहेत. इथे प्रवेश मर्यादित या पद्धतीने सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. आवश्यक असेल तर इथे पेनने एखादी दुसरी संबंधित जाहिरातीला पूरक अशी, समर्पक अशी आकृती काढायलासुद्धा हरकत नाही. उदाहरणार्थ मिसळची जाहिरात आहे तर मिसळची प्लेट काढा, चहाची जाहिरात आहे तर चहाचा कप काढा, किंवा केकची जाहिरात आहे, आईस्क्रीमची जाहिरात आहे तर केकचं चित्र काढा, आईस्क्रीमचं चित्र काढा, परंतु खूप सारी चित्रं त्यामध्ये घेऊ नका. आणि ही सर्व चित्रं पेननेच आपल्याला काढायची आहेत, पेन्सिलचा वापर करू नका. पुढील प्रश्न आहे बातमी लेखन. हा थोडासा कठीण वाटणारा प्रश्न, आणि हा लिहित असताना आपल्याला जो विषय दिला आहे त्या विषयाची बातमी लिहित असताना काय घडलं आहे, कधी घडलं आहे, कोठे घडलं, कसं घडलं आणि संबंधित ठिकाणी कोणकोण उपस्थित होतं या सगळ्या बाबींचा उल्लेख असणं गरजेचं आहे. या सगळ्या बाबींचा उल्लेख जेव्हा तुमच्या बातमीमध्ये येईल तेव्हा तुमच्या बातमीला पैकीच्या पैकी गुण मिळतील. तुमची बातमी 3 परिच्छेदामध्ये असली पाहिजे हेही आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. बातमी लेखन करताना गुण कशा पद्धतीचे असतील ते पहा. भाषाशैली कशी आहे, तटस्थ भूमिकेतून लेखन केलं आहे का, अचूक योग्य असा तपशील दिला आहे का, बातमीला शीर्षक दिलं आहे का, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वृत्तपत्राचं नाव दिलेलं आहे का, दिनांक, स्थळ, कालावधी, आमच्या वार्ताहराकडून या सर्व बाबींचा उल्लेख बातमीमध्ये केला आहे का, या गोष्टी पाहिल्या जातात. आणि या सर्व मुद्द्यांचा विचार एकत्रित केला जातो आणि एकत्रित तुम्हाला गुण मिळत असतात. इथे तुम्हाला बातमी दिसतीये. ही बातमी इयत्ता 8वीच्या पुस्तकामधून घेतलेली आहे. जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा जी आहे उतरवली या शाळेमध्ये कला शिबिराचा समारोप समारंभ झाला आहे, आणि तो कशा पद्धतीने झाला आहे त्याची बातमी तयार केली आहे. इथे बातमी तुम्हाला 3 परिच्छेदामध्ये दिसत आहे. बातमीचं शीर्षक आहे, वर्तमानपत्राचं नाव आहे, दिनांक आहे, ठिकाणाचं नाव आहे, या सगळ्या बाबींचा उल्लेख करण्यात आलेला आहे. अतिशय सुंदर आणि आदर्श बातमी आहे. पुढील प्रश्न आहे कथालेखनाचा. विद्यार्थी मित्रांनो, कथा नेहमी आपली भूतकाळात असली पाहिजे. तुम्ही कथा लिहित असताना सर्वात प्रथम वर कथेला शीर्षक दिलेलं असणं गरजेचं आहे, आणि कथा संपल्यानंतर तात्पर्य लिहिणंसुद्धा तितकंच गरजेचं आहे. तुम्हाला जो कथेचा विषय दिलेला आहे त्या विषयाला अनुसरून तुमची कथा असणं आवश्यक आहे. त्या विषयाला अनुसरून तुमची पात्रं असायला हवीत, त्यांच्या तोंडी तसे संवाद द्यायला हवेत, भूमिका द्यायला हव्यात. जेव्हा कथा लिहित असतो तेव्हा त्यामध्ये पात्र असतात. पात्र असल्यानंतर त्यांच्या तोंडची वाक्य असतात, आणि त्यामुळेच विरामचिन्हांचा वापर करणंसुद्धा खूप गरजेचं आहे. कथा एक स्वतंत्र विचाराने करा. त्यामध्ये नाविन्यपूर्णता दिसली पाहिजे, कल्पकता दिसली पाहिजे. कथेची यामुळे आकर्षक मांडणी होईल. कथेची सुरुवात आणि शेवट दोन्ही आकर्षक असायला हवा. या सगळ्या मुद्द्यांचा विचार करून एकत्रित गुणदान केले जाईल. पुढील मुद्दा आहे लेखन कौशल्य म्हणजेच निबंध लिहिण्याचा. इथे आपल्याला निबंध लिहिल्यानंतर आपल्याला कशा पद्धतीने मार्क्स पडणार आहेत हे दिसत आहे. हे मी आत्तापर्यंत जे मार्क्स दिले आहेत ते थोडेफार इकडे तिकडे होऊ शकतात, आणि तुमच्या उत्तरपत्रिकेमध्ये शिक्षकाने मार्क्स जे दिले जातात ते अशा पद्धतीने अर्धा एक अशी विभागणी केली जात नाही, तर ती विभागणी न करता डायरेक्ट ब्लॉक मार्किंग सिस्टीम असते. 8 निबंध आहे, 6 पडतील, 7 पडतील, 8 पडतील. तुमचा निबंध कुठल्या दर्जाचा आहे त्यानुसार मार्क्स मिळतात. निबंध लिहित असताना सुरुवात आकर्षक, शेवटही आकर्षक असावा. अशुद्ध कुठेही नसावं, खाडाखोड कुठेही नसावी. तुम्हाला जे निबंध लिहिण्यासाठी मुद्दे दिले आहेत त्यांची योग्य अशी क्रमवार मांडणी केलेली असली पाहिजे, आशयाची मांडणी झाली पाहिजे. निबंधामध्ये सुभाषित, काव्यपंक्ती, सुवचन यांचा योग्य तो वापरही केलेला असला पाहिजे. एकूण परिणामाचाही खूप मोठ्या प्रमाणात विचार केला जातो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कथा ही सकारात्मक असली पाहिजे. कथेतून शेवटी बोध काहीतरी घेतला पाहिजे, अशा प्रकारची कथा असायला हवी. अशी कथा लिहाल तर तुम्हाला निश्चितच छान मार्क्स मिळतील.
कथेचे इथे प्रकार दिलेले आहेत, प्रसंग लेखन, आत्मकथन आणि वैचारिक लेखन। पैकी जो निबंध तुम्हाला सोपा वाटत आहे त्या निबंधाचं लेखन तुम्ही करायला घ्या। निबंधाचं लेखन करत असताना तुम्हाला प्रश्नपत्रिकेमध्ये मुद्दे दिलेले असतात, त्या मुद्द्यांचा वापर करून जरी तुम्ही निबंध लिहिला तरीही तुमचा निबंध अतिशय आकर्षक होणार आहे। या सर्व बाबींची विद्यार्थ्यांनी नोंद घ्यायची आहे आणि कुठेही मार्क्स जाणार नाही हे आपण पाहायचं आहे। आपण आत्ता आपल्या प्रश्नपत्रिकेमध्ये उत्तरपत्रिकेमध्ये कुठे मार्क्स जातात हे पाहिले आणि ते मार्क्स जाणार नाहीत यासाठी काय खबरदारी घ्यायची आहे या बाबी पाहिलेल्या आहेत। विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या इयत्तेचे शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि तुम्हाला मराठीच्या अभ्यासासाठी परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा। धन्यवाद।